अशी काय झोपवतेस तिला? दक्षिणेकडे पाय करून झोपवायचं नसतं. चांगलं नसतं ते. एक मिनिट. अख्खा देश तुमचा अंधश्रद्धेवर जगतो. ऍटलीस्ट माझ्या बायकोला आणि माझ्या मुलीला तरी त्यात ओढू नका. ह्युस्टन, अरे तुझ्या आईनं सांगितलंय ते सायंटिफिकली करेक्ट सांगितलंय. मनुष्याचं शरीर म्हणजे चुंबक असतं, चुंबक, मॅग्नेट. आणि मॅग्नेट हा दक्षिण उत्तर स्थिर असतो. कळलं का? म्हणून अध्यात्म सांगतं की मढ्याचे पाय दक्षिणेकडे ठेवावे.